आता आपल्याला स्टँड कॉलर ड्रेस घ्यायचा आहे. बंद बाजू जी आहे फोल्ड, कपड्याचा फोल्ड ज्या बाजूने आहे त्या बाजूने माप टाकायला सुरुवात करायची. वरच्या टोकावरून 1 इंच अंतर सोडायचं पहिल्यांदा, नंतर 1 नंबर द्यायचा. 1 ते 2 पूर्ण उंची अधिक 2 इंच, 1 ते 2 पूर्ण उंची अधिक 2 इंच, 1 ते 3 शोल्डरच्या निम्मे अंगावरील मापाप्रमाणे. बरोबर. 3 ते 4 मुंडा आर्मोल 32च्या मापासाठी 6.5 इंच घ्यायचा आहे आणि प्रत्येक वाढत जाणाऱ्या मापासाठी 2-2 रेषा वाढवायच्यात आणि कमी होणाऱ्या मापासाठी 2-2 रेषा कमी पण करायच्या. हाँ 14 के आधा 7 लेने का, उसमें पाव इंच मिल रहा है तो भी चलेगा, लेकिन कम नहीं करने. ओके बरोबर. इथपर्यंत झालं आपण 3 ते 4 मुंडा आर्मोल. पुढं 1 ते 5 हे 3 ते 4 एवढेच सेम घ्यायचं. 5 ते 6 छातीचा चौथा भाग अधिक 2 ते 2.5 इंच. बरोबर 6. त्यानंतर 4 ते 7 1 इंच, 7 ते 8 1 इंच, 3 ते 4चा मध्य 9, 9 ते 10 पाऊण इंच. ह्या पाऊण इंचाखाली अशी अंडरलाईन मारून ठेवायची, कारण कसं प्रत्येक वेळेस आपण पाव इंच घेतो, इथं पाऊण इंच घ्यायचं आहे 6 रेषा टेपच्या. पुढं आपल्याला बघा आकार द्यायचा आहे. 3 9 8 6 मागील मुंडावळण देणे, 3 10 7 6 पुढील मुंडावळण देणे. 1 ते 11 गळा रुंदी 2.25 इंच रेग्युलर मापाला, आपल्या 32च्या मापाला. जर मोठं माप असेल तर 2.5 इंच घ्यायचे. 1 ते 12 पुढील गळा मापाप्रमाणे, 11 ते 12 पुढील गळ्याचा आकार देणे, 11 ते 13 1 इंच सरळ वरती, 1 ते 13 कॉलरसाठीचा आकार देणे, 3 ते 14 अर्धा इंच खाली, 13 ते 14 तिरपी रेषा जोडणे, 11 ते 14 पण जोडणे. हे झालं. 1 ते 15 कमर उंची मापाप्रमाणे, 15 ते 16 कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 ते 2.5 इंच, 1 ते 17 शीट उंची मापाप्रमाणे, 17 ते 18 शीट घेराचा चौथा भाग अधिक 1.5 ते 2 इंच, 2 ते 19 शीट घेराचा चौथा भाग अधिक 2 ते 2.5 इंच, 6 16 18 19 जोडणे आणि 2 ते 19 जोडणे. आपण काय केलं, पहिल्यांदा कपड्याला इस्त्री करून घेतली आणि बंद बाजूकडून माप टाकायला सुरुवात केला. पहिल्यांदा वरच्या बाजूने आपण 1 इंच सोडलं, 1 इंच सोडलं आणि इथं आपल्याला मापायचं 1 ते 2 पूर्ण उंची अधिक 2 इंच. पण ते 2 इंच वाढवायचे कशात असतात, फॅब्रिकमध्ये अस्तरमध्ये वाढवायचे नाही, आहे तेवढंच. त्यानंतर 1 ते 3 शोल्डरच्या निम्मे. बरोबर. 1 ते 3 शोल्डरच्या निम्मे. तर शोल्डर बघा आपलं 15 आहे, 15च्या निम्मे तर 7.5 घेतला आपण. बरोबर आहे का. बघा 7.5 घेतलं. बरोबर. त्याच्यानंतर 3 ते 4 मुंडा आर्मोल 32च्या मापाला किती आहे, 6.5 आहे आणि माप आपलं 34चं आहे. तर आपण 2 रेषा वाढून घेणार, म्हणजे किती येणार, 6.5 वर 2 लाईन 6.25 येणार. बरोबर. एवढं. बरोबर. हे आलं 3 ते 4. पुढं 1 ते 5 हे 3 ते 4 एवढंच, म्हणजे हे दोन्ही सारखं घेणार आपण. आणि 5 ते 6 छातीचा चौथा भाग अधिक 2 ते 2.5 इंच. छाती 34 आहे, चौथा भाग 8.5 झाला आणि 2 ते 2.5 इंच जर मिळवलं आपण 8.5 मध्ये तर किती झालं, 11 झालं. मग आपण 11 घेणार इथं. हे 11. बरोबर. बरोबर. 3 ते 4 झाले, 5 झालं, 6 झालं. 4 ते 7 1 इंच, 7 ते 8 1 इंच, 3 ते 4चा मध्य 9 आणि 9 ते 10 पाऊण इंच. आता आकार द्यायचा आहे.
आला. हा मागील मुंडावळण आणि पुढील मुंडावळीकडनं 1/4 इंचावरनं जाणार. ना अर्धा इंच खाली संपणार. बरोबर. आता गळा रुंदी 2.5 इंच गळा रुंदी. सरळ वरती 1 इंच. बरोबर. ह्या 1 इंचाला आपण आकार दिला. इथं अर्धा इंच खाली घेतलं आणि त्याला हे जोडलं. बरोबर का. आणि जसं तिथून जोडलं तसं इथून पण जोडलं. बरोबर. आता पुढचा गळा मापाप्रमाणे करायचा आहे. पुढचा गळा किती आहे? 5.5 आहे. तर तो 5.5 घेतला इथनं आपण. बरोबर. 3.5च पाहिजे. तर 3.5 घेतला. मग छोटा राऊंड हा जवळपास सी आकाराचा, म्हणजे आपलं हे करतो ना आपण, काय व्ही गळा टाकतो ना, त्या टाईप मध्ये टाकायचं. 3.5 आणि नंतर प्लॅकेट पुढं जवळपास 6 इंच. अजून 3 इंच खाली. 3 किंवा 3.5. असं इथपर्यंत कट करायचं. ओके. आता कमर उंची मापाप्रमाणे. कमर उंची 14, सीट उंची 20. इथं कमर घेराचा 4था भाग अधिक 2 इंच. कमर घेर 30 आहे. 4था भाग 7.5 झाला. 2 ते 2.5 इंच मिळाल्यावर 10 झालं. बरोबर. शीट घेर 40 आहे. 40चा 4था 10 झाला. 1.5 इंच मिळून 11.5 झाले. हे 11.5 आहे. खाली 12. बघा, पूर्ण उंची अधिक 2 इंच पाहिजे आपल्याला. पूर्ण उंची 40 आहे आणि 2 42 एवढं भरलं पाहिजे आपलं. तर आहे म्हणजे चालणार आहे. याच्यातलं एक पीस फ्रंट आहे आणि एक बॅक आहे. बरोबर. तर हा आपण एक बॅकवर बॅक ठेवून देऊ. हे बॅक सारखा हा कंप्लीट झाला. त्यानंतर फ्रंट सारखा होण्यासाठी आपण थोडंसं मुंडा आणि ते कट करूया. जे बी काही एक्स्ट्रा होतं ते आपण काढून टाकलेलं आहे. आपला किती करायचे प्लॅकेट म्हणले? 6 इंच. 5 इंच इथपर्यंत ते 6 इंच घेतले आपण. काय नाही प्रॉब्लेम. बरं. दोन्ही बरोबर आपण 6 इंचापर्यंत कट केले. हे
1.25 इंच. हा, तुम्हाला मोठी हवी असेल तर करू शकता. थोडासा असा राऊंड शेप द्यायचा इकडे. कट करायची. Back side. हा?